दिल्लीतल्या पाकिस्तानी उच्चायुक्तालयामधल्या अधिकाऱ्यांनी देश सोडल्याची माहिती कळतेय। रविवारी रात्रीच अधिकाऱ्यांनी भारत सोडला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। ट्रक टॅक्सीनं पाक अधिकारी अटारी सीमेकडे रवाना झाल्याची माहिती कळतेय आणि उच्चायुक्तालयातल्या कर्मचारी संख्या कमी करण्याचेही आदेश देण्यात आले होते। भारत सोडण्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे। त्या पार्श्वभूमीवर या महत्त्वाच्या घडामोडी आणि दिल्लीमधूनही मोठी माहिती कळतेय। दिल्लीतल्या पाकिस्तानी उच्चायुक्तालयातल्या अधिकाऱ्यांनी आता देश सोडलेला आहे अशी माहिती कळतेय। रविवारी रात्रीच अधिकाऱ्यांनी भारत सोडलाय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे। तर ट्रक टॅक्सीनं ते पाक अधिकारी अटारी सीमेकडे रवाना झालेले। उच्चायुक्तालयातले कर्मचाऱ्यांची संख्या सुद्धा कमी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत।